वा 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 वा, आत्ता बघा हॉल आहे की नाही मोठा. एक माणूस व्यवस्थित झोपेल. आता तुम्हाला ट्रायल म्हणून आम्हीच वापरून दाखवतो तुम्हाला. बघा असं बसायला पण चांगला. त्याचा मेन अट्रॅक्शन ह्याची लाइटिंग्स आहेत. आता तुम्हाला कसं दिसतंय, लाईटीचा वर्क ऑलमोस्ट कम्प्लीट झालेला आहे. खरं सांगू दुकानाने कसं वाटतं बघायला? एक नंबर वाटतं. आम्ही आमच्याच हॉटेल मध्ये आलो. बाईक चालून ना कधी दुखायला लागले. दाब व्यवस्थित दाब. चला आता मी एक प्रश्न काजलला विचारतो मी की की समजा माझं लग्न, आपलं लग्न ना, तुझं लग्न माझ्याबरोबर नाही झालं असतं तर तू कोणाबरोबर, कोणत्या बॉलिवूड सेलिब्रिटी बरोबर लग्न केलं असतं तू? सलमान खान. सलमान खान. सलमान खान. सलमान खान बरोबर? तर त्याला अजून एक नाव सांग. अजून एक नाव दोन नाव सांग एक साथ. अजून एक सलमान खान, ऋतिक रोशन. पण सलमान खानला लग्न नाही करायचंय ना. अजून कोणाबरोबर करायचं तुला? ऋतिक रोशन. नाही. तुला ऋतिक रोशन बरोबर करायचंय काय? विचारते मी. तुला कोणाबरोबर करायचं काजल? समजा माझ्याबरोबर लग्न नाही झालं. मला तर आवडतं सलमान खानच आहे आधीपासून. आणि मग मी तुला कोणता स्टार आवडतो? जॉकी श्रॉफ. जॉकी श्रॉफ. जॉकी श्रॉफ. जॉकी श्रॉफ. मी तुम्हाला विचारते, जर माझ्याशी तुमचं लग्न, आवडतो जॉकी श्रॉफ आवडतो. मी तुम्हाला विचारते का, जर शांत ना कोण? एकदम शांत. तुम्हाला कोणता हिरो आवडता मला सांगा. हाच प्रश्न मी जर तुम्हाला विचारला, तुमचं लग्न ज्याच्याबरोबर झालं त्याच्याबरोबर लग्न नाही झालं असतं तर तुम्ही कोणत्या बॉलिवूड स्टार बरोबर, बॉलिवूड पण फक्त हॉलिवूड आणि साऊथचे नाही, बॉलिवूड स्टार लग्नासाठी नाही, असाच हिरो आवडतो. असंच ना. तुम्हाला प्रश्न विचारते मग मी, जर माझ्याशी लग्न झालं नसतं तर तुम्ही कोणत्या बॉलिवूड सेलिब्रिटीशी लग्न केलं असतं? तुम्हाला सांगू? जोरात दाब. चालू नाही झालाय ना अजून. चालू झालाय. बोला ना. कोणत्या स्टार बरोबर केला असं ते लग्न? कोणत्या? बिपाशा बासू. मग तिच्याकडूनच मसाज करून घ्या. स्वतःला सलमान खान हवा तर मी बिपाशा बासू नाही घेऊ शकत काय? काजलने बघा काय घातलेलं आहे. आम्ही छोटासा रोल प्ले करायचा प्रयत्न केला पण मग बीडी मध्ये जॅकी श्रॉफ घुसवला. बघा आम्ही आलोय वरती. बोलत होतात कोणता हिरो आवडतो ना, मग मला जॅकी श्रॉफ आवडतो. ही बघा आमची बिपाशा बासू. चला 180 मधून निवडली. चला आता आम्ही वरती आलोय. बघा प्रॉपरली सर्व क्लीन आहे. ते आहे तसं ते नंतर घेऊन जातील. आणि आता बाकी सर्व वापरण्याच्या अगोदर बाकी इतर सर्व माणसं आपणच वापरूया सर्व. तर काय, चला आपला एक बॅड, पहिला बॅड आणूया सर्व. मी ये, तू बस, आम्ही अरेंजमेंट करू का? तू येतेस बस. बॅड आणूया सर आपण. आणि आपण कसे अरेंज करणार ते पण आपण दाखवूया ना. याच रूम मध्ये झोपायला आवडेल ना? तिकडे नको ना? नको. मग फर्स्ट रूम मध्ये झोप. मग 2 बेड घे. हा एक बेड घे. हा तर उघडलेला आहे. दोन्ही रेडवाले घेऊया सर. हे दोन्ही आम्ही रेड बेड घेऊन चाललो बघा. जा. आमची ट्रेन. आपण घेत आहे बेड नंबर 2. चला आज आमच्याकडे फक्त 2च कस्टमर आले आहेत म्हणून आज दोघांसाठी बेड आणलेला आहे. आज मी त्यांना सर्व मदत करणार आहे. आमच्या टेरेसवरती येऊन आपले आगमन झालेले आहे दोघांचे म्हणून सर्वात आधी येतं तुम्हाला ओपन करून दाखवूया. हो काच पण बसवायची आहे ना. चला माझं आवडतं पूर्ण या घरात हा बाथरूम, हा सेक्शन ना. मला ते टाईल्स एवढे आवडले ना. आणि हे बघा हे सुजल एकदा बोलेला पेंटिंग रूम वाटतोय तो. हो खूप मस्त आहे. फ्लोरिंग पण खूप मस्त आहे. आपल्याला खिचायचं आहे. हा तिकडे जाऊ दे पाठीच्या साईडला. इथं आम्ही सर्व तुम्हाला दाखवलं होतं ना कसं ओपन होतं, काय ओपन होतं ते. आणि तुम्ही आता बघाल की इकडे किती साईज म्हणजे किती बसतंय ते. हा इकडे बघा. करू ना. हा ते लॉक कर. हे बघा हे बेड लॉक केले आम्ही इकडचे. म्हणजे आता हलणार नाही बेड. आणि आता हे आम्ही ओपन करतो सर्व. आता हे पाणी
हाताला लागेल. मध्ये सफिशियंट गॅप ठेव आणि पाणी टाक. ठीक आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता बेड सजलेले आहेत कशा प्रकारे बघा. रेड ब्ल्यू 4 एकदम व्यवस्थित. आता तुम्ही बघा. आणि इकडे तुम्हाला सर्वात आधी दाखवतो मम्मीला आलेली आहे झोप. आणि आम्ही सर्व बेडशीट आणि उशावरती घेऊन आलेलो आहे सर्व. बघा इकडे एक सफिशियंट गॅप ठेवलेला आहे म्हणजे साईडला आपण काही ठेवू शकतो बरोबर. तसं आपल्या इकडे एक बेड राहिलेला आहे थोडासा मध्ये असं गॅप, मग बेड, मग गॅप, मग बेड, मग गॅप आणि बेड आणि तिकडे दरवाजा. जर आपण चिकटवलं असं चिटकवले सर्व तर अजून एक बेड आपण लावू शकतो. आपल्या इकडे एक बेड आहे आणि त्या रूममध्ये अजून एक बेड आहे. तर 5 चिटकवले तर 5 लावू शकतो, नाही तर असे 4 दिसतात. आणि लांबून कसे ह्या अँगलने बघा तुम्हाला सर्व अँगलने दाखवतो कसं दिसतंय बघा. वा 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 वा. आत्ता बघा हॉल आहे की नाही मोठा आणि सफिशियंट तेवढी पण एवढी सफिशियंट जागा आहे. हां आणि जर आपण असं बाहेरून व्ह्यू बघायचं राहिला बाहेरून व्ह्यू बघा कसं दिसतं. मस्त वाटतंय ना आता. ठीक आहे. आणि आपला हा सेंटर टेबल आपण जिकडे पाहिजे तिकडे साईडला आपण ठेवू शकतो तिकडे बरोबर. आता आपण बेडशीट घालूया. तुला कोणाच्यावर झोपायचं आहे. या फॅन बरोबर आहे खाली आहे ना. आणि मम्मी तुला कुठे झोपायचं आहे. फॅन नाही तिकडे मग मध्ये झोप कुठे पण. ठीक आहे. आता बेडशीट घालूयाचं. तुम्ही तुला ह्याच्यावरती घालू इकडे ये. मध्ये असं गॅप पाहिजे ना असं जायला. चालेल. आता तुम्हाला सांगतो इकडे जे आम्ही बेडशीट्स घातलेत ना हे सर्व आमचे टेम्पररी आहेत म्हणजे आम्ही खाली वापरतो ना तेच आम्ही इकडे टाकलेत बघा. म्हणजे असं गॅप बरोबर बोलतो असं म्हणजे इकडे असं यायला हा यायला माणूस एक माणूस व्यवस्थित झोपेल. आता तुम्हाला ट्रायल म्हणून आम्हीच वापरून दाखवतो तुम्हाला बघा. असं बसायला पण चांगला मग असं व्यवस्थित म्हणून मी बोला हे पण हिने काय केलं बघ. आणि इकडे आम्ही उशा जे घेतले होते ते तुम्हाला आम्ही दाखवलेच होते ना उशा. हे उशी घेऊ आम्ही तेव्हा. आणि या उशाने काय केलं बघा. हा तू झोपशील पण मध्ये गॅप मध्ये पण जॉईन करायचं ना काजल. म्हणजे जॉईन नाही केलाय ना. असं उचलून ठेवायला लागेल ना तर खाली स्क्रॅचेस लागतील. हे बघ असं जॉईन केलंस हा मग ते आता खेच दोन्ही साईडून म्हणजे गॅप तरी दिसला पाहिजे मग मी असा व्यवस्थित म्हणजे समजेल. फॅनचा जरा आवाज येत असेल पण फॅन आणि असं समजा लाईट्स पण मी ऑफ करतो. नॅचरल लाईट बघा ही आहे. हा आणि समोर उघडा आहे तो. हे बघ काय ना आपलं एवढं कोण खाली लॉक मारलं की कोण येत नाही. आता समजा मी ही लाईट पण बंद करतोय. दरवाजा बंद करू म्हणजे पूर्ण एक फिलिंग घ्यायची झोपायची आता नॅचरली. आणि आता काचेचा विषय आलाच आहे तर मला आता मी काजलला घेऊन चाललो. ते वरती बघा इकडे सर्व पडदे लावायला लागतील तर ते रॉड लागतील की नाही. तर रॉड आणायला जावं लागेल आपल्याला. आता जरा मम्मी तू रेस्ट कर है ना. पोडियांवर रॉड आणायला जातो आम्ही मग है ना. आणि बाहेरून बघा कसं वाटतंय एकदम. तुम्हाला कसं वाटतंय आतमध्ये बसून. चला आता मी ना लाईव्ह आत्ताच माझ्या डोक्यात असं काही ना काही येत राहतं. आता मी लाईव्ह मम्मीकडून काजलकडून एक प्रॉमिस घेतोय. ती प्रॉमिस दोघांनी करायची. प्रॉमिस सांगायच्या अगोदर प्रॉमिस करायची. प्रॉमिस मी काय तुम्हाला कुठे वाईट प्रॉमिस नाही घेणार ना. प्रॉमिस ठीक आहे. आजचा दिवस काय आहे. मंगळवार आहे आज. उद्या तुम्ही कोण घराच्या बाहेर जाणार आहे का घरीच आहे ना तुम्ही दोघं. घरीच आहे. हां तर उद्याच्या दिवशी हे दोघं ॲज अ गेस्ट म्हणून माझ्याकडे वरती राहणार. तुम्ही काहीच काम नाही करायचं एक्सेप्ट जेवण कोण करणार. जेवण बिवण सर्व मी अरेंज करून देणार. आता मी तुम्हाला इकडे एक डेमो देणार. हा एक कस्टमर म्हणून तुम्ही उद्याच्या दिवस राहायचंय. आज खाली जाऊन तुझ्या घरी आली हा आणि तिची सून घरी आली आहे. ठीक आहे. हे दोघं जण आपल्या घरी आलेले आहेत. आपलं घर आता माझं नाही आपल्या सर्वांचं घर पण हे दोघं गेस्ट आहे तिकडे. तर हे दोघं गेस्ट येणार. खाली मी यांना बॅग पॅक करायला लावणार. 2 दिवसासाठी तुम्ही कुठेतरी बाहेर जाता असं समजून पॅकिंग करून वरती यायचं. परत विसरला आणि मी खाली जाऊन घेते असं नसतं मग. ठीक आहे.
रेडी? हां, तर हे उद्यापासून तुम्हाला ॲज अ गेस्ट म्हणून तुम्हाला मी ह्याच म्हणजे असं एक्झाम्पल सेट करेल की तुमच्या निमित्ताने खायला प्यायला सर्व मी अरेंज करणार. ऑर्डर करायचं मग आपल्याला मिळेल. हां, किंवा एक ऑर्डर फॉर्मॅट किंवा मी काय काय देऊ शकतो तुम्हा सर्वांना ते मी या दोघांना देऊन दाखवणार. ठीक आहे की तुमची ट्रीटमेंट तुम्ही पण आम्ही असणारच ना तुमच्यासोबत. खायला प्यायला तू असणार ना. हां, खायला पिला असणार, झोपायला पण असणार तुमच्यासोबत, राहायला सोबत पण असणार. पण तुम्ही दोघं बहाणे करायचे नाही मग की मी इकडे जाते तिकडे जाते. 2 दिवस नको, 1 दिवस बास. एकच दिवस, उद्याच्या दिवशी एवढं मला भारी पडायचं. ठीक आहे, तर हे बघा एन्व्हायरमेंट कसं वाटतंय बाहेर. आणि तुम्हाला अजून एक दाखवायचं आहे की ते जे बेड्स आहेत ना ते आपण बाहेर सुद्धा लावू शकतो. आता बाहेरची पण आपल्याला अरेंजमेंट करायची का तुम्हाला झोपायचं सांगा. नाही, आता आम्हाला झोपायचं. जरा पडूया जरा. ओके, पडा चला. उशी एक तुला दिली आहे ना मला दिली. काजल, ही घे उशी. म्हणजे हा मोठा बेड झाला, जॉईन केला होता. म्हणजे असे 2 मोठे बेड. 2 मोठे आहेत ना, हे 2 एकत्र केले आहेत ना तर 3 माणसं झोपू शकतात. हा, 3 झोपू शकतात. ह्याला तुला आता ह्याला पण मी जॉईन करतो बघा, म्हणजे तुला पण जरा म्हणजे लोलायला होईल. हे बाई, हा जॉईन केला मी आणि इथून जॉईन करतो बघ, म्हणजे तुला पण लोलायला होईल असं व्यवस्थित. समजा इकडे आलीस तरी ना. 3 माणसं झोपू शकतात. वा वा वा, हे तर किंग साईज पेक्षाही मोठं झालं काहीतरी. 3 माणसं झोपू शकतात. आणि तुम्हाला सांगायचं, हे जे बेडशीट्स एकदम चांगल्या प्रकारचे बेडशीट्स, उशाच्या कवर, खाली पाय पुसायला सर्व काय आपल्या त्या पाठी जे घोणी ठेवले ना किचनमध्ये त्याच्यामध्ये सर्व आहे. ते आम्ही तुम्हाला ओपन करून दाखवू. पण सध्या आता या दोघांना रेस्ट करू दे. करा रेस्ट. आता मी फॅन लावतो. ठीक आहे, बाय बाय. बाय बाय. आणि आताच बघा मी दोघांना प्रश्न विचारलं होतं की असं वाटतंय की ना जरा आपण वेगळ्या ठिकाणी राहायला आलोय. एकदम चांगलं वाटतंय ना. ॲम्बियन्स अजूनपर्यंत मी तुम्हाला अजून फुल ॲम्बियन्स सर्व्हिस नाही दिली आहे, तरी तुम्हाला आता किती मस्त वाटतंय. तरी पण मस्त वाटतं. मस्त वाटतंय ना. म्हणजे असं अनकम्फर्टेबल वाटतंय का? काय म्हणजे रूम पण एवढा प्रशस्त आहे, वारा चांगला, वाराचा फ्लो चांगला आहे, म्हणजे व्हेंटिलेशन चांगलं आहे, म्हणून ते जास्त कम्फर्टेबल वाटतं. आणि स्पेशियस आहे, मोठा आहे एकदम. आणि जास्त खिचडी पण नाही आपण ठेवलेली. आता सध्या ते बघा, हे सर्व काय माहिती का, की टॅग माहिती आहे ना, मी आणून दाखवले होते तुम्हाला. हे की टॅग आपल्याला इकडे लावायचे आहेत. कुठे? इथे नाही लावायचं आहे, ते तिथे लावायचं, कारण एंट्री तिकडून होणार आहे. बरोबर. हां, जसं हे आपण टाकणार तशी लाईट येणार, आणि हे काढलं की सर्व लाईट जाणार. काढ बघे वरचं खेच. हे बघा, हे काढलं की लाईट गेली सर्व. हे आपल्या हॉटेल्समध्ये असतं ना, तर ते तिकडे एक बसवणार आहे आणि बाजूच्या एकात बसवणार. म्हणजे जेव्हा येणार तेव्हा तुम्ही टाकला त्याच्यात की लाईट येणार. हे लावायचं अजून एक रिझन आहे. हे ओनरसाठी चांगलं असतं. का माहिती का, समजा आपण कुठे बाहेरची माणसं आली तर ते कसं लाईट फॅन सर्व चालू करूनच जातात आणि विसरून जातात, किंवा कोणाला फरक पण नाही पडत. इलेक्ट्रिसिटी सेव्ह करायचं दुसऱ्यांचं म्हणजे ना उडवून जायचं असं असतं. पण मला माझी एक हे सांगा दोघांना की मी कधी पण दुसऱ्यांच्या घरी जाऊन लाईटी बिटी ऑन करून धावतो का? तिकडे पण मी बंद करतो, रेल्वेच्या डब्यात पण मी बंद करतो, कारण इलेक्ट्रिसिटी ही आपण सर्वांनी सेव्ह केली पाहिजे. त्यानिमित्ताने मी एक किटॅक बसवला की बाहेर माणसं गेलीत, कधी कधी चुकून आहे ना माणूस गिझर पण चालू ठेवतो, आणि गिझर चालू ठेवून तर कॉईल जळाली तर. म्हणून गिझरच्या खाली मी लिहिणार आहे, प्लीज ऑफ गिझर वेन नॉट इन यूज, असं लिहिणार आहे मी. लिहिल्याने काय जातंय, बरोबर ना. तर असं सर्व सिस्टम आहे. माझी काय बडबड संपणार नाही, तुम्ही झोपायला घ्या. तर बघा काय घेऊन आलोय मी तुमच्या सर्वांसाठी. या दोघांसाठी ते राहू द्या, पण तुमच्यासाठी मध्ये बघा मी काय घेऊन आलोय. आमरस. ते आमच्यासाठी तुमच्यासाठी आहे. आमचे कस्टमर झोपलेले आहेत अजून. चला आता इथे बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे. संध्याकाळचे 6 वाजले, 6 का 6:30 वाजलेत. आता मला तुम्हाला दाखवायचं आणि एक सांगायचं पण आहे. आपण जिकडे पार्टी राहतो आहे ना, जिकडे आपले 2 गेस्ट उद्या येणार आहेत पण ऑलरेडी आलेले आहेत, ह्याचं मेन अट्रॅक्शन जेवढं सकाळचं वातावरण आहे, जेवढं गावची फिलिंग येते आजूबाजूकडून, तेवढीच ह्याचं मेन अट्रॅक्शन ह्याची लाईटिंग्स आहेत. आता तुम्हाला कसं दिसतं आहे, लाईटीचं वर्क ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. आता मी तुम्हाला कॅमेरा बघा समोर नेतो आहे आणि तुम्हाला लाईटसुद्धा लावून दाखवेल. सर्वात आधी आपण आतले लाईट्स लावूया का बाहेरचे लाईट्स लावूया? आता बघा आपल्या इकडे कस्टमर आपले जे आलेले आहेत 2 जण, ते तुम्हाला दिसत नसतील. दिसतात आहे का, कोण नाही दिसत आहेत? तर मी तुम्हाला ना कॅमेरा बघा, आता मी हा कॅमेरा इकडे समोर ठेवतो
आणि सर्व लाईट्स लावून तुम्हाला दाखवतो. मग तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटतंय ते. आपले आतले जे बसलेले तेही तुम्हाला सर्व दिसतील. मेन अट्रॅक्शन मला तुम्हाला सांगायचं ह्याची लाईटिंग्सच आहेत. बघा तुम्ही आता. तर आता बघा मी तुम्हाला सर्व लाईट्स लावून दाखवतो. ठीक आहे. तर आता तुम्ही बघू शकता की आपला टेरेसचा जो रिसॉर्ट आहे वरचा तो किती आणि कसा दिसतोय. तुम्ही सांगा लाईटी लावल्यानंतर कसं दिसतोय. बघा इकडे जे लाईट्स आहेत आपले टोटल 1 2 3 9 हँगिंग लाईट्स आहेत. हे 4 आहेत, हे 4 आहेत लाईनीतून आणि पाठी एक आहे. त्यासोबतच आपले वॉल लाईट्स आणि हे आपली जे वरती स्ट्रीप लाईट आपण सोडलेली आहेत तीही. आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता कसं दिसतंय. कसं वाटतंय. मस्त वाटतंय. मस्त ना. आम्ही खरोखर उद्या येणार, नक्की येणार. तुम्हाला यायचंच आहे उद्या. राहायला येणार उद्या नक्की. आज आम्ही बघितलं, झोपून बिपून बघितलं कसं वाटतंय. कसं वाटतं. आराम केला तुम्ही आता. येऊसं वाटतंय, परत येऊसं वाटतंय. 2-3 तास झोपले होते ना व्यवस्थित तुम्ही. ठीक आहे. आणि अजून एक सांगायचं, इकडे एक लाईट अजून आपण पेटवली नाही. ती कोणती सांग. कोणती. हे बघा आपले हे मी तुम्हाला सांगितलं होतं हे 3 कलर्स लाईट आहे. इकडची हां इकडच्या स्ट्रीपच्या लाईटीचं प्लग आणि काम थोडंसं राहिलं आहे. तर त्याच्यामुळे ही लाईट पेटवली नाही, नाहीतर हा रूम अजून ब्राईट होतो. बरोबर है ना. त्यासोबत कशी दिसते ती नाही त्याचं कनेक्शन काढलेलं आहे आम्ही. हे बघा त्याचं कनेक्शन आम्ही काढलेलं आहे. आणि त्यासोबत आता मी हे बाथरूम बघा. बाथरूमला लाईट नाही, आता लाईट लावल्यावर बघा मस्त ना. लोअर्स फिटिंग करायचे ते पटकन होऊन जाईल. पण आपला बाथरूम पण बघा एकदम व्यवस्थित. तर आपल्या कस्टमरला कसं वाटतंय. अजून तुम्ही कस्टमर नाही, उद्या होणार तुम्ही. पण आता जरा एक्सपिरियन्स घेतला ना आम्ही. आणि जसे आपले वेगवेगळे आपले सबस्क्रायबर्स पण येतील ना तर मी पण त्यांच्याशी असंच बोलत राहणार. बरोबर. आणि इथे बघा 5 बेड सुद्धा लागू शकतात. हे 2 बेड, हे 2 बेड आणि 1 बेड असं वेगळा सुद्धा लागू शकतो. असाही लागू शकतो बघ. लागू शकतो है ना. जर हा तिकडे घेतला ना, तिकडे अजून हा घेतला ना अजून तिकडे हे बघा हे चेअर हटून आपण जर ह्या लेवलपर्यंत घेतलं ना तसे 5 बेड सुद्धा लागू शकतात. आणि एकदम मस्त वाटतं. असं वाटतं कुठेतरी वेगळ्या ठिकाणी राहायला आलेलो आहे. हाच तर कॉन्सेप्ट होता जे आपल्याला बिल्ड करायचं होतं. बरोबर. आम्ही सुरुवातीपासून मेहनत ह्याच्यासाठीच घेतली होती की काहीतरी वेगळा अनुभव आला पाहिजे. असं नाही की वाटलं पाहिजे अरे ते सेम हॉटेलमध्ये जातोय आणि सेम ठिकाणी आपण राहतोय. आता जेवढी मजा आतमध्ये राहण्याची म्हणजे येते ना तेवढीच बाहेर बसण्याची येणार आहे. आणि इकडे बघा कसं सेटअप वाटतंय. सुंदर वाटतंय की नाही. चला आता सेटअप करूया बाकीचं आपण. बाकीचं आहे तो मम्मी या बाहेर या. आता तुला एक काम देतोय, तू तिकडे चल. आणि काजल तू त्या बटनाकडे उभी राहा. मी जे बटन दाबायला सांगेल तो नंतर दाब. ठीक आहे. बघ हा जो बटन आहे ना जो हावाला बटन मी जेव्हा प्रेस करेल बोलेल तेव्हा प्रेस करायचं. ठीक आहे. आणि काजल तो सिंगल बटन आहे बघ मधीच. हां ते जेव्हा प्रेस करायला सांगेल तेव्हा प्रेस करायचं. आता मी बघा इकडे आपल्या दोन्ही माणसांना कामाला लावलेलं आहे मी. आता तुम्हाला दाखवायचं हे जे लाईट्स दिसतात तुम्हाला हे वॉल लाईट्स आणि सर्व हँगिंग लाईट्स. आता मी जेव्हा बोलेल ना प्रेस करा. आता बघा लाईट्स तुम्हाला आता किती दिसते. समजा आपल्याला जेवायला बसायचं आहे तरी सफिशियंट आपल्याला इकडे दिसतंय. तरी आपण बोललो की लाईट्स लावा. 3 2 1. आता तुम्ही बघू शकता लाईट किती आहे. तर आपण दोघांनाही बोलवूया. जरा या आता लाईट्स बघा जरा. आता उजेड आला हां तरीही अजून लाईट्स वाढणार. कसे सांगू का. कसे सांग मम्मी. कारण आपण जे हॅलोजन लावलेलं आहे त्याला कव्हर लावलेलं आहे आपण. म्हणजे धूल बसायला नको म्हणून आपण प्लास्टिक लावलेलं आहे. तो आता प्लास्टिक तुम्ही उद्या येणार म्हणजे मी उद्यापासून सर्व ओपन करणार. दरवाजेचे सर्व ते प्लास्टिक पण मी काढणार आहे. ही लाईट कुठून येते. ही लाईट आतून येते. भिंतीच्या आतून. ठीक आहे. मग तो प्लास्टिक काढल्यानंतर ते बरोबर लाईट्स होईल. आणि लाईट बघा पूर्ण सोडलेलं आहे. आपले टाईल्स पण बघ आपण धुतलेले पण मग कसे रिफ्लेक्ट करतात ते व्यवस्थित. हा तो कवर काढ. ओके. आणि हा सेटअप एवढाच नाही तर अजून पण सेटअप आहे. करूया आपण. चलो आता आपण हे बाहेरचं तुम्हाला सेटअप करून दाखवतो आम्ही. ओके. काजल खरं सांगू दुकानाने कसं वाटतंय बघायला. एक नंबर वाटतंय. आम्ही आमच्याच हॉटेलमध्ये आलोय नवीन. नाही तुम्हाला आता मी बघा एक पर्सनल सांगतो. असं नाही की हे मी बांधलं आहे किंवा आमचं आहे म्हणून मी तुम्हाला असं रिव्ह्यू देतोय. आम्ही बघा महाबलेश्वरला गेलो.
आम्ही गोव्याला सुद्धा गेलो, चांगल्याच सुरतमध्ये पण चांगल्या हॉटेलमध्ये राहिलो. थांबलो. तू आता त्यांच्या कम्पेअरमध्ये ह्याला सांग काजल कसं आहे. बट ऑब्वियस त्याच्या कंपॅरिझन मध्ये हा मच अँड मच बेटर आहे. मम्मी तू सांग. नाही खरोखर मस्त आहे. हा कसा वेगळाच एक एक्सपिरियन्स मिळतो इथे जेव्हा आपण येतोय तेव्हा. तुम्हाला एक सांगू, इकडे ना एक दुसऱ्या तिन्ही ठिकाणी मी जिकडे होतो ना तिकडे ना रात्रीचा कंटाळा यायचा हा. की अरे म्हणजे करायचं काय आता? काय करायचं, किंवा रूमच्या बाहेर गेला की अंधार, अंधार. किंवा जर असा तुम्हाला फील पाहिजे असेल ना तर तुम्हाला एकदम पॉश हॉटेलमध्ये जायला लागेल, जेव्हा त्यांच्याकडे स्वतःचा एक खाली एक एरिया असतो तिकडे. पण हा तर आपलाच एरिया झाला. इकडे हे माणूस फिरू शकतो. तुम्ही बाहेर बघा काळोख किती आहे बघा, आणि तुम्हाला सिनेरी बघा कशी दिसतील. तिकडे बघा ऑरेंज दिसतंय, व्हाईट, ब्ल्यू, सनसेट पॉईंट, सनसेटसारखं वेगळंच दिसतंय. आणि समोर बघा. आणि त्यानंतर मला हेही सर्व डेकोरेट करायचं व्यवस्थित. हे तुमची सेपरेट बाल्कनी होऊ शकते. हा, इथे चेअर आणि टेबल टाकून कॉफीसाठी मस्त आहे एरिया. बरोबर आहे ना. किंवा गार्डनिंग पण यूज करू शकतो ॲज अ गार्डनिंग. हां, तर अशा प्रकारे सर्व झालेलं आहे. आता आय गेस ह्या 2 लाईटी राहू द्या, आपण जरा सेटअप करूया आपल्या राऊंड टेबलचा. ठीक आहे. तर ते इथे बघा, दोघांना ज्यांना जी सीट पाहिजे त्यांना मी घ्यायला लावलेली आहे. ठीक आहे. तर ऑब्व्हियसली मला ही सीट झालेली आहे. तर इथे बघा, जेवण व्यवस्थित येणार, टायमिंगवर येणार तुमचं. तर इकडे बघा असे 4 माणसं बसू शकतात व्यवस्थित. बरोबर, 1 2 3 4. जसं इथे 4 माणसं बसू शकतात तसे इथेही 4 माणसं बसू शकतात. आणि इथे बरोबर, त्यासोबतच तुम्हाला म्युझिक सिस्टम पण आम्ही प्रोव्हाइड केलेला आहे. ठीक आहे. म्युझिक सिस्टम आपला इकडे आहे. आता मी लावतो म्युझिक. कसं वाटतं काव्य, हे कसं वाटतं हे समोर? वेगळं वाटतंय की नाही काय? तुला कोणती खुर्ची पाहिजे, तुला कोणती खुर्ची पाहिजे तिकडे बस. ती बोलतील हे काय झालं वरती, पहिलं कसं होतं. चप्पल काढायचं इकडे. हा, हिच्यामुळे माहिती पडलं. या मॅडम इकडे या. चप्पल हे बघा, चप्पल काढायचं आपण ठेवलेलं इकडे. म्हणजे सर्व ते एक एक सिस्टमॅटिक आपल्याला समजतंय ना कुठे काय असणार ते. ये बाबू इकडे ये. आता इथे बघा पाठी तुम्हाला म्युझिकचा सुद्धा आवाज येत असेल. म्युझिक लावलेली आहे. आता मी सर्व आपले जे तिघं जण वेगवेगळ्यावर बसले, तिघांना मी विचारतोय. माझी तर बडबड येतेच आहे, पण म्युझिकवर कसं वाटतंय? मस्त वाटतंय, कम्प्लीट वाटतंय आता. हा, इकडे डान्स सुद्धा होऊ शकते ना. अशी माणसं आपले सेलिब्रेट ग्रुप असेल तरी आरामात नाचू शकतो, सेलिब्रेट करू शकतात ना इकडे. गणपती डान्स, साल्सा डान्स, इंग्लिश डान्स, कोणताही डान्स आहे. म्युझिक सिस्टम बघा त्या साईडला प्रोव्हाइडेड आहे. ते आपण का म्युझिक सिस्टम इकडेही ठेवू शकतो व्यवस्थित, आहे ना. काव्या काय ऑर्डर करायचं आहे? बिर्याणी कॉम्प्लिमेंटरी आमच्याकडनं पाहिजे का? कॉम्प्लिमेंटरी चिकन बिर्याणी व्हेज पाहिजे का? मग व्हेज बिर्याणी देऊ आम्ही तुम्हाला, चालेल ना. तर आता मी जरा गाणं, आणि तुम्हा सर्वांना काय हवंय तर इथे लवकरात लवकर या आणि ऑर्डर करा, आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. तर अशा प्रकारे बघा आम्ही तुम्हाला सेटअप दाखवलेला आहे. जेवढं आतापर्यंत काम झालेलं आहे सर्व दाखवलेलं आहे. सिटिंग अरेंजमेंट्स पण दाखवली आहे, बेड्सची अरेंजमेंटसुद्धा दाखवलेली आहे आणि बाहेरची पण अरेंजमेंट दाखवलेली आहे. आता फक्त राहिले आहेत ते बेड, आपले जे बेडशीट्स, कवर, पिलो कवर्स आणि अजून आतमध्ये जे विंडोजचे कर्टन्स, मोठ्या ह्याचे कर्टन्स, ते सर्व राहिलेले आहेत. बरोबर. आता तुम्ही उद्या येता ते लवकरात लवकर करायला लागणार की नाही? करावं लागणार. पण हा सेटअप, एवढा सेटअप तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आम्हाला एवढं पण बाद झालं. बस आहे ना एवढं? एवढं पण खूप वाटतंय. असं आता वाटतंय की नाही? परत मी विचारतो की फिरायला बाहेर असं कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलात? वेगळ्या ठिकाणी आलो खरोखर. बरोबर ना. आणि बाहेर असं वातावरण गावासारखं पण वाटतोय ना, बाहेरून हवा आणि सर्व थंड वातावरण एकदम. तर त्यांना तर आवडलं. तुम्हाला सुद्धा कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक तर नक्कीच करा. एवढे एफर्ट्स घ्यायला वर्ष लागले आम्हाला. तर या व्हिडिओला लाईक. रत्नागिरीत 2 ठिकाण झाले आता राहायचे, म्हणजे 2 घर, हे वरचं एक घर आणि खालचं एक घर. हा मम्मी, खाली राहणं वेगळं आहे
ते पण एक चांगल्या क्वालिटीचं आहे आणि वरती राहणं एक वेगळं क्वालिटीचं आहे. वरती असं वाटतं की आपण कुठे विलामध्ये हॉटेलमध्ये बाहेर स्टे करायला आलो असं वाटतं आणि आपलं ते खालचं घर आहे ना तसं तुम्ही सर्व आपापल्या घरात राहतात तसं वाटतं. होमली स्टे खाली हा आणि आणि असं बाहेरचा फील घ्यायचा असेल हॉटेलचं वगैरे तर इकडे. मला वाटतच नाही मी खालच्या घरातून आले वरती, असं वाटतं मी कुठेतरी फिरायला आली आहे, वेगळ्या ठिकाणी फिरायला आलं असं वाटतं ना. असं वाटतंय. ओके, तर तुम्हाला सर्वांना कसं वाटलं आम्हाला नक्कीच सांगा. अजून एक आतमध्ये लाईट्स बाकी आहे आणि अजून आतमध्ये काय लावायचं बाकी आहे सेंटरला? झुंबर लावायचं. तुम्ही विचार करा आतमध्ये जेव्हा झुंबर बसेल तेव्हा त्याचा लुक काय असेल बाहेर आतमधल्याचा. आता सध्या बघा बेडशीट्स पण आम्ही टेम्पररी वाले टाकलेत, तर टाकेल तेव्हा किती छान वाटेल बघा. सेंटरला झुंबर सुद्धा आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा, बरोबर. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. या ब्लॉग साठी भरपूर पॉझिटिव्ह कमेंट्स हवेत की तुम्हाला हा लुक कसा वाटला आणि सर्वांनी हा व्हिडिओ नक्की शेअर केला पाहिजे.